मेळा हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा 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 माझी शाळा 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 माझी शाळा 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 माझी शाळा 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 माझी शाळा. आजही आठवते मला माझी शाळा. आजही आठवतोय शाळेचा वरांडा, भिंतीवर काढलेले रंगीबेरंगी चित्र, शाळेत मिळालेली शिकवण, शाळेतले बाक, खडू आणि दष्टर, शिक्षकांची बसायची खुर्ची आणि मोकळा वर्ग आजही आठवतो. मला वाटतं